नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला कोकोनट मिल्क पावडर पासून खीर बनवून दाखवणार आहे। त्यासाठी आपण रूरल ट्रेजर ह्या कंपनीची ही कोकोनट मिल्क पावडर आहे। ही पावडर ताज्या नारळाच्या दुधापासून बनवलेली आहे आणि एकदम नॅचरल आहे। ही पावडर शाकाहारी आणि जी लोक डाएट करतात त्यांच्यासाठी एकदम चांगली आहे। ही नारळाची दूध पावडर पूर्णपणे वनस्पती आधारित आहे आणि त्यात कोणतेही दुग्धजन्य पदार्थ नाहीत। ह्या दूध पावडर पासून तुम्ही शाकाहारी सूप बनवू शकता, कॉफी बनवू शकता, वेगवेगळे पदार्थ तुम्ही बनवू शकता, कढी बनवू शकता, चहा बनवू शकता। एकदम मस्त अशी आहे बघा, एकदम बारीक, एकदम छान आणि शुद्धतेचे प्रमाण आहे। ह्याचा वापर तुम्ही स्मूदी आणि शेक मध्ये पण करू शकता। ह्या पावडरची लिंक तुम्हाला मी व्हिडिओच्या खाली देते आणि कमेंट बॉक्स मध्ये पिन करते। आता आपण ह्याच्यामधली कोकोनट मिल्क पावडर एका वाडग्यामध्ये काढून घ्यायची। तुमचे किती लोक आहेत त्याप्रमाणे तुम्हाला खीर करायची असेल तर त्याप्रमाणे ह्यातले चमचे घ्यायचे, पावडर घ्यायची। ते मी आता हे 5 चमचे पावडर घेणार आहे। 5 चमचे पावडर घेतलेले। आता ह्याच्यामध्ये आपल्याला 1.5 ग्लास पाणी ओतायचे। हा 1 ग्लास आहे पाणी आणि हा 1 ग्लास पाणी ओतलं की पहिलं मिक्स करून घ्यायचं। मिक्स करून घेतलेलं आहे बघा, अशा पद्धतीत झाले। त्यात गाठी वगैरे काही होत नाहीत, एकदम मस्त असे होते बघा पावडर। आता ह्यात दुसरा ग्लास आपण घेतलेला आहे, त्यातला अर्धा ग्लास ओतायचा। पहिलं एका ग्लास मध्ये घेतल्यानंतरच काढून घ्यायचं, दुसरा परत मी अर्धा ग्लास ओतलेला आहे। मस्त अशी बघा झालेली आहे, बघा किती छान अशी झालेली आहे। कढई गरम करत ठेवलेली आहे आणि थोडी गरम होऊन देऊया। कढई आपली गरम झालेली आहे आणि गॅस आपला मीडियम आहे। आता त्याच्यामध्ये हे आपले दूध टाकून घेऊया। मीडियम गॅसवर आता आपण ह्याला शिजून देऊया। असं हलवत राहायचं एकसारखं, थोडंसं एकसारखं बघा हलवलेलं आहे आणि हे आपलं बघा दूध चांगलं उकळलेलं आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला खीर बनवायसाठी हा फ्रेश तांदळाचा भात बनवलेला आहे। तर हे कोलम तांदूळ आहेत बारीक, त्याचा मी भात शिजवून घेतलेला आहे। हा आपण 1 वाटी भात घेतलेला आहे, तो टाकायचा आणि मिक्स पहिला करून घ्यायचा। मिक्स करून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे, तर गोडीप्रमाणे तुम्ही साखर टाका। मी 4 चमचे साखर टाकलेली आहे आणि वेलची जायफळ पूड 1 चमचा घेतलेला आहे। साखर घालून मी कुटून घेतलेला आहे। आता मीडियम गॅस आहे आपला, मीडियम गॅसवर ह्याला चांगला आपण एक 5 ते 7 मिनिट शिजून देऊया। 5 मिनिटं झाले बघा, आपली खीर चांगली उकळलेली आहे, मस्त अशी झालेली आहे बघा। हे पलीकडे ठेवूया आपण गॅसवर आणि ह्याच्यामध्ये आपण बदाम काजू भाजून घेऊया। पलीकडच्या गॅसवर बघा मी खीर ठेवलेली आहे आणि मस्त अशी उकळते, तर आपण बदाम काजू भाजून घेऊया। तडका पॅन ठेवलेला आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप टाकायचे। हे देशी तूप आहे बघा, 1 ते 1.5 चमचा टाकूया आणि वितळून घेऊया। तूप गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये पिस्ता, बदाम, चारोळे, काजू आणि मनुके हे सगळं आपण ह्या तुपामध्ये 1 मिनिटभर परतून घ्यायचा, त्याचा कलर चेंज होस्तवर। जास्त असं करपून द्यायचं नाही, थोडासा गोल्डन कलर आला की गॅस बंद करायचा। हे सगळं भाजलं गेलेलं आहे बघा, असा कलर आला पाहिजे, जास्त असं करपून द्यायचं नाहीये। तर आपण आता कढई इकडे घेऊया उचलून। आता ह्याच्यामध्ये आपण हे बदाम काजू जे आपण टाकलं होतं ते सगळं टाकून घेऊया आणि मिक्स करूया आणि अजून आपण एक 5 मिनिटं मीडियम गॅसवर ह्याला शिजून देऊया चांगलं। खीर बघा आपली झालेली आहे आणि वास तर एवढा छान असा सुटलेला आहे, मस्तपैकी अशी बघा घट्ट अशी झालेली आहे। ही थंड झाली की अजून घट्ट होते। तर अशा प्रकारे जर तुम्हाला ते अशी नसेल करायची ना, तर काय करायचं, तरी तुम्ही ह्याच्यामध्ये तांदूळ जरी शिजवले तरी चालतील। कोकोनट मिल्क पावडरची लिंक मी खाली दिलेली आहे। ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।